नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। रुग्ण सोडा, मृतदेहांची हिळसांड, सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील प्रकार। शिवरायांच्या पाऊलवाटेवर महाराष्ट्राचं मार्गक्रमण, दीपक केसरकर यांचं प्रतिपादन। आणि भाविकांच्या स्वागतासाठी आंगणेवाडी सज्ज। आता पाहूया सविस्तर बातम्या। मळगाव येथील भिल्लवाडी ग्रुप ग्रामविकास मंडळ मुंबई व मळगाव ग्रामस्थांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली। छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर महादेव। मळगाव येथील भिल्लवाडी ग्रुप ग्रामविकास मंडळ मुंबई व मळगाव ग्रामस्थ यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे 395वी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली। शिवजन्मोत्सवानिमित्त पहाटे 5 वाजता हनुमंतगड फुकेरी येथून छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत मशाल रॅली काढण्यात आली। त्यानंतर सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिषेक करण्यात आला। सायंकाळी हायवे ब्रिज ते छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत ढोलपथक लेझिम नृत्यासह भव्य रॅली काढण्यात आली। यावेळी जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणा मळगावात शिवमय वातावरण निर्माण झालं होतं। जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, हर हर महादेव। रात्री वेशभूषा व वक्तृत्व स्पर्धा, लाठीकाठी आदी कार्यक्रम पार पडले। शिवाजी महाराज की जय। जो 65 किलोची तलवार बाळगतो त्याचे नाव यशाजी, 2000 शस्त्रांची एकटा झुलतो त्याचे नाव बाजी। मर्दानी खेळ झाल्यानंतर स्पर्धेचा बक्षीस समारंभानं शिवजयंतीची उत्साहात सांगता झाली। आज आपण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांची जयंती आज साजरी करतो। आणि जसा त्यांनी उल्लेख केला की चारही बाजूने एवढाच एक प्रयत्न सुरू आहे की शिवराय हे सगळ्यांचेच राजे होते, सेक्युलर राजे होते, हे आपल्या डोक्यामध्ये टाकण्याचं फार मोठं एक षडयंत्र आपल्या आजूबाजू सुरू आहे। आपण मुळामध्ये काही गोष्टी समजल्या पाहिजे, डोक्यामध्ये बांधून ठेवल्या पाहिजे की ज्या राजाला आपण आपला दैवत मानतो त्यांनी स्वराज्य का उभं केलं, नेमकं इस्लामिक आक्रमण काय होतं, आपली मंदिरं कशी तोडली जात होती, आपल्या माता भगिनींची आबरू कशी लुटली जात होती, गोहत्या सर्रास पद्धतीने कशा सुरू होत्या, आणि या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत। हिंदू धर्म टिकला पाहिजे,
म्हणूनच छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं आणि ते हिंदूंचं राज्य म्हणून आपल्यासाठी पुढे आणलेलं आहे, हिंदूंचं राज्य म्हणून. छत्रपती शिवाजी महाराज हे नौदलाची स्थापना करणारे पहिले राजे होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हणून तो बहुमान आपल्या राजांना दिलाय. दिल्लीचेही तख्त राहतो महाराष्ट्र माझा असं म्हटलं जातं, कारण जो औरंगजेब महाराजांना संपायला महाराष्ट्रात आला होता त्याची कबर या राज्यात खोदली गेली. त्यामुळे महाराजांचे मावळे देखील किती शूर होते याचा अंदाज येतो. हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं. महाराष्ट्र त्यांनी दिलेल्या पाऊलवाटेवरती मार्गक्रमण करत आहे असं प्रतिपादन दीपक केसरकर यांनी केलं आहे. आज सर्वांच्या दृष्टीने एक महत्त्वाचा दिवस अशासाठी सुद्धा आहे की आज सकाळी ज्या सिंधुदुर्ग किल्ल्याची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, तिथं तेजाने उभा राहिलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो काही अपघाताने क्षतिग्रस्त झालेला होता, त्याचे आज भूमिपूजन आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते झालेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे एक असे राजे होते की ज्यांनी नाविक दलाची स्थापना करणारे पहिले राजे हे छत्रपती शिवाजी महाराज होते. जो समुद्रावर राज्य करेल तो जगावर राज्य करेल हे तत्त्व त्यांनी स्वतः अंगीकारलं. आणि त्याच्यामुळे पोर्तुगीज असतील, ब्रिटिश असतील, डच असतील, सर्व लोक ज्यावेळेला महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळेला त्या ठिकाणी लीन झाले, कारण त्यांना माहिती होतं की आपल्याला इथं येण्यापासून कोण अडवू शकत असतील तर ते फक्त छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणूनच आपल्या सर्वांना ज्ञात आहे की भारताचा बादशाह हा महाराष्ट्रामध्ये आला छत्रपती शिवाजी महाराजांना हरवण्यासाठी, परंतु त्याची कबर ही महाराष्ट्राच्या भूमीमध्ये झाली, हा इतिहास आहे. आणि म्हणून आपण नेहमी म्हणतो की दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. याचा अर्थ काय आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या अकाली निधनानंतर आणि छत्रपती संभाजी महाराजांनंतर हे राज्य संपतं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. त्यावेळेला छत्रपतींपासून स्फूर्ती घेऊन त्यांच्या शूर सरदारांनी थेट दिल्लीपर्यंत धडक मारली आणि पानिपतला जाण्यापूर्वी दिल्लीचं तख्त त्यांनी जिंकलं. आणि जर पानिपतला इराणच्या बादशहाकडून मराठी फौजांचा पराभव झाला नसता तर भारताचं चित्र वेगळं असलं असतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हिंदवी स्वराज्याची निर्मिती हे केवळ स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी बघितलं नाही, तर त्या ठिकाणी स्वराज्याची स्थापना केली आणि ते स्वराज्य खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांचं कसं असावं याचे धडे त्यांनी जनतेला दिले. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी जी जी फरमानं काढलेली आहेत ती आज आदर्श म्हणून आपण बघतो. आणि आताच्या काळात आपण पर्यावरणाच्या गोष्टी सांगतो, परंतु त्या काळामध्ये वृक्षाची तोड होता कामा नये, विनाकारण ती तोड होता कामा नये, नावांची निर्मिती करायची असेल लाकूड लागेल तेवढंच वापरावं वगैरे अनेक तऱ्हेचं त्यांनी एक वेगळं नैतिकतेचे अनेक धडे हे त्यांनी महाराष्ट्राला घालून घेतले. आणि आजसुद्धा महाराष्ट्र त्यांनी दिलेल्या पाऊलवाटेवर आपली मार्गक्रमणा करत आहे. मी सकाळच्या मिटिंगला ज्यावेळेला गेलो त्यावेळेला सुद्धा एक उदाहरण सांगितलेलं होतं की जगातला सर्वात जो बलवान देश आहे ते अमेरिका समजले जाते. आणि अमेरिकेने 20 वर्ष व्हिएतनामशी युद्ध केलं, परंतु व्हिएतनाम जिंकू शकले नाहीत आणि त्याच्यामुळे अमेरिकेला आपल्या फौजा मागे घ्यायला लागल्या. आणि व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष ज्यावेळेला भारताच्या भेटीला आले त्यावेळेला त्यांना विचारण्यात आलं की तुम्हाला कुठे जायचं आहे भारतामध्ये. त्यावेळेला त्यांनी हे सांगितलं की मला रायगडला जायचं आहे. ते रायगडला गेले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या समोर ते नतमस्तक झाले. आणि ज्यावेळेला त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही असं का केलं, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की जे गुरिला वॉर मी अमेरिकेच्या विरुद्ध लढलो त्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज आहेत. गनिमी कावा त्यांनी संपूर्ण जगाला शिकवला. म्हणून अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. आणि त्यांची शिवजयंती स्थापन करत असताना अतिशय सुंदर अशी रॅली या ठिकाणी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि इतर अनेक संघटनांच्या माध्यमातून आज करण्यात आली. चिन्मयजींचा ज्यावेळेला फोन आला पालकमंत्री महोदय त्यावेळेला मला खात्री नव्हती की मी येऊ शकेन की नाही. आतासुद्धा निघायचं आहे, त्याच्यामुळे तुमची सगळ्यांचीच परवानगी घेतो की आपण अतिशय सुंदर अशा रॅलीचं आयोजन केलं. आणि ह्या रॅलीच्या माध्यमातून आज सकाळीसुद्धा
संपूर्ण भारतामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक रॅली ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने त्या ठिकाणी काढण्यात आली. आणि याचं श्रेय जर कोणाला असेल तर आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांना आहे. केवळ नाविक राजा म्हणून त्यांनी त्या ठिकाणी त्यांचा गौरव केला नाही, तर भारताचं जे नौदल आहे आणि त्यांचा जो ध्वज आहे त्याच्यावर अतिशय अभिमानाने शिवाजी महाराजांची राजमुद्रा ही त्या ठिकाणी फडकत आहे. आणि म्हणूनच नाविक दलाने हा पुतळा स्थापन केलेला होता. आणि त्या पुतळ्यापेक्षा सुद्धा भव्य असा जवळजवळ 81 फूट उंचीचा पुतळा हा डौलाने त्या ठिकाणी उभा राहणार आहे. महाराजांच्या पराक्रमाची नेहमी साक्ष देणारा असा तो प्रसंग असणार आहे. मी सकाळच्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलं, आपल्या पालकमंत्री महोदयांनी विशेष आग्रह केल्यावरून आपण विजयदुर्ग जी नाविक राजधानी होती छत्रपती शिवाजी महाराजांची, त्या ठिकाणी सुद्धा महाराजांचं स्मारक आणि त्यांचे सरखोल म्हणजे त्यांचे नाविक दलाचे सरसेनापती आंग्रे साहेब यांचं सुद्धा स्मारक उभारतोय. आणि ही सर्व स्थळं ही पुढच्या काळामध्ये लोक तिथे येऊन वंदन करतील, त्याच्यापासून प्रेरणा घेतील आणि आपल्या राष्ट्रासाठी आपल्याला समर्पित करतील याची मला खात्री आहे. आज सकाळी अनेक विद्यार्थी हे या पदयात्रेमध्ये सामील झालेले होते. नवीन प्रेरणा घेऊन राष्ट्राचं उभारणी ते सर्व युवक करतील याची मला खात्री आहे. हिंदू समाजाचा जन्मदर दुर्दैवाने 1.9% आत आलाय. आज आम्हाला करिअर करायचंय. करिअर करण्यामुळे आज केवळ पैसा एवढा एकच उपभोगाचा केंद्रबिंदू डोळ्यासमोर ठेवल्यामुळे हिंदू समाजातल्या तरुण तरुणींची वय अधिकाधिक खाली वाढत चालली आहे. त्याचे भविष्यातले अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. हिंदू समाजाची पुढची पिढी अधिकाधिक अशक्त होत चालली आहे. आपण शिवछत्रपतींचं चरित्र डोळ्यासमोर ठेवत असताना आपण हा संकल्प करूयात का, हम दो हमारे कम से कम 3, किमान 3. एक आम्हाला सैन्यात द्यावं लागेल, सैन्यात द्यावी लागेल. एक आम्हाला संसाराला द्यावं लागेल, संसाराला द्यावी लागेल. एक आम्हाला समाजाला द्यावा लागेल, समाजाला द्यावी लागेल. हे सगळं घडणार कसं? आम्ही फक्त उपभोग घेणार. आमचं वय, आमचं तारुण्य जोपर्यंत तोपर्यंत उपभोग घेणार. ते झाल्यानंतर आम्ही आमचे एकटे मरणार. मग या सगळ्या याच्यामध्ये हिंदू समाजाची जी शक्ती आहे त्या कुटुंब व्यवस्थेला काय अर्थ उरतो? आपल्याला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, एका सर्वेनुसार या देशात 16 करोड जनसंख्या ही जवळपास ड्रग, दारू अशा सगळ्या नशांमध्ये गेलेली आहे. पाकिस्तानापासून, अफगाणिस्तानापासून आपल्या भारतामध्ये ड्रग्ज येत आहे आणि समाज त्याला आहारी पडत चाललाय. बालकांमध्ये त्याचं प्रमाण सगळ्यात मोठ्या प्रमाणात आहे. आमचं एका श्रीमंत घरामध्ये मुलाकडे लक्ष नाहीये, त्याच्या करिअरकडे, त्याला आम्ही किती इन्व्हेस्टमेंट देतो याच्याकडे लक्ष आहे. आणि त्याचा दुष्परिणाम हळूहळू पुढची पिढी आमच्या धर्मापासून बाजूला होत चालली आहे. पालकमंत्री म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यात गोहत्या महिलांकडे वाकड्या नजरेनं पाहत असेल तर ते सहन करून घेणार नाही असं विधान नितेश राणेंनी केलंय. माझ्या राज्यामध्ये या सिंधुदुर्गामध्ये कोणीही कुठल्याही पद्धतीची गौहत्या, कोणीही माझ्या माता, हिंदू माता भगिनी वाकड्या नजरेने पाहिलं आणि प्रशासन म्हणून अगर कोणी त्याच्यावर कारवाई केली नाही तर त्या गोष्टी या सिंधुदुर्गामध्ये सहन होणार नाही. हे मी ह्या निमित्ताने तुम्हाला सांगून जातोय. म्हणून जे काही मस्ती करणारे लोक आहेत, माझं ऐकत असतील, मला माहिती आहे माझी सगळी भाषणं ऐकतात, लपून ऐकतात पण ऐकतात. म्हणून नोंद करून ठेवा, जे काय मस्ती सुरू आहे करत असाल, नाही करत असाल, नोंद करून ठेवा. ही शिवजयंती, या शिवजयंतीच्या निमित्ताने आपल्याला धमकी समजा, चेतावणी समजा, सल्ला समजा, पण कुठलीही मस्ती माझ्या सिंधुदुर्गात आणि माझ्या सावंतवाडीमध्ये होता कामा नाही. मटका, जुगार, अंमली पदार्थ, बीफ या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी वेळेत अगर बंद झाल्या नाहीत तर पोलिसांकडून धाड टाकण्यासाठी मी थांबणार नाही. स्वतः जाऊन तिथे जो काय कार्यक्रम करायचा ना स्वतः करेन आणि फरफटत तिकडून परत पोलिसांकडे घेऊन
सांगितलं नव्हतं. मग त्याच्यात आमचे तुमचे कोणाकडे बघणार नाही, नियम सगळ्यांना समान आहे. नाहीतर काही मागून बोलत असतील, साहेब तुमचे पण आहेत, असून दे ना, मला बघ काय येतं नीट करण्यासाठी. चाबूक आहे आपल्याकडे, त्याला 4 फटके जास्त लागतील. पालकमंत्री म्हणून मी सोबत आहे. सरकार हिंदुत्ववादी आहे, त्यामुळे माझ्या हिंदू बांधवांकडे कोण वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्यांचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मंत्री राणेंनी दिला आहे. संभाजी राजांनी, शिवरायांनी धर्माबरोबर कधी तडजोड केली नाही. हिंदू धर्म टिकवण्यासाठी आपलं आयुष्य पणाला लावलं. स्वतःची चिंता केली नाही, स्वतःच्या कुटुंबाची चिंता केली नाही, स्वतःच्या शरीराची चिंता केली नाही, स्वतःच्या भविष्याची चिंता केली नाही. पण माझा हिंदू धर्म टिकला पाहिजे, त्यासाठी वाटेल ते करीन, ही भूमिका त्यांनी घेतल्यामुळे आज आपण हा कार्यक्रम घेऊ शकतो आणि आज आपण मोकळा श्वास घेऊ शकतो. हे तरी तेव्हा त्यांनी अगर केलं नसतं तर आज तुम्ही ही शिवजयंती पण साजरी करू शकला नसता. तेव्हा अगर त्यांनी केलं नसतं तर आज या मंदिराकडे मध्ये पण तुम्ही जाऊ शकला नसता. तेव्हा त्यांनी अगर ते केलं नसतं तर आज इथे बसलेले ना सगळेच्या आडनाव खान किंवा शेख असतं, अशी परिस्थिती असते. सगळ्यांना आपल्याला धर्मांतर करून मोकळे झाले असते. हा कडवटपणा तुमच्यामध्ये जागवणं, त्याच्यामध्ये थोडा प्रकाश टाकणं, त्यासाठी आमच्या बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद आणि आमच्या हिंदुत्वादी संघटनांनी हा थोडा प्रकाश पेटवण्याचा हा शिवजयंतीच्या निमित्ताने प्रयत्न केलेला आहे. पण मी आज इथे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आलेला आहे. मी माझ्या हिंदुत्वादी संघटनेच्या सरळ माझ्या सहकार्याने सांगेन, सरकार हिंदुत्वादी विचाराचा आहे. तुमचा पालकमंत्री हा कडवट हिंदुत्वादी आहे. या सावंतवाडीमध्ये, या सिंधुदुर्गामध्ये कोणीही माझ्या हिंदू धर्माकडे कोण वाकड्या नजरेने पाहत असेल, फक्त मला एक फोन करा, परत तो शुक्रवारी त्या जागी जाणार नाही याची काळजी मी तुमच्यासाठी घे. काही चिंता करू नका. आपलं शासन फार बेकार आहे. अंगणवाडी यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. आमदार निलेश राणे यांनी देवीचं दर्शन घेत यात्रोत्सवाच्या नियोजनाचा आढावा घेतला, तसंच अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना केल्या. यानंतर आमदार निलेश राणे काय म्हणाले पाहूयात. सगळ्या प्रकारचं नियोजन शासन स्तरावर झालेलं आहे, स्थानिक स्तरावर झालेलं आहे. अनेक बैठका झालेल्या आहेत. आताही तुम्ही बघाल जिल्ह्याचे SP पोलिसांचं एक मीटिंग घेत आहेत, त्यांच्या काय जबाबदाऱ्या आहेत त्याबद्दलची ती मीटिंग आहे. प्रत्येक माणूस लोकप्रतिनिधीमधून आम्ही पालकमंत्री, प्रांत, तहसीलदार, कलेक्टर साहेब स्वतः हे सगळे आपापल्या परीने मीटिंग घेऊन चांगला आणि एकदम सुरळीत हा अंगणेवाडीचा जो काही जत्रेचा जो काही भाग आहे, दर्शनाचा जो भाग आहे, तो कोणालाही त्रास होऊ नये, अडचण होऊ नये, कसली गैरव्यवस्था होऊ नये, यासाठी आम्ही सर्व स्तरावर दक्षता घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आता त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी टप्प्याटप्प्याने करायच्या असतात त्याही आम्ही सगळ्या एक दुसऱ्याशी बोलून करतोय. समन्वय चांगला आहे. ग्रामस्थ, कमिटी आणि आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आणि शासन मिळून एक चांगली व्यवस्था इथे देण्याचा आमचा प्रयत्न आहे. अनेक वर्षांपासून देवी भराडी आईवर आमची श्रद्धा आहे. मातेने आम्हाला एवढं सगळं काही दिलं, तर हे आम्ही स्वतःहून करतो. म्हणजे आम्ही काही लोकप्रतिनिधी आहे म्हणून हे सगळं चाललंय अशातला भाग नाही. दरवर्षी श्रद्धेपोटी, आईवर श्रद्धा आहे आणि आईमुळे हे सगळं शक्य झालं, ह्या भावनेपोटी हे सगळं आम्ही स्वतःहून करतो. म्हणून त्याला एक जेवढं करता येईल तेवढं आम्ही करायचा नेहमी प्रयत्न करतो. आपल्या पक्षातील कोणते नेते येणार आहेत तिथे? अजूनपर्यंत तरी सन्मान्य शिंदे साहेब आहेत. मला असं वाटतं त्यांच्यासोबत मग मंत्री 2-3 असतातच. सन्मान्य फडणवीस साहेब येणार आहेत असं अजूनपर्यंत दिसतंय. आणि एकदा मला असं वाटतं अजून 24 तास जाऊ दे, 24 तासानंतर अजून कोण कोण नक्की येणार आहेत हे मी तुम्हाला सांगू शकेन. भराडी देवीच्या यात्रोत्सवास प्रशासन सज्ज झालंय. भाविकांची कोणतीही गैरसोय होणार नाही, तसंच यात्रोत्सवास अवैध धंदे आढळल्यास कारवाई करावी अशा सक्त सूचना पालकमंत्री नितेश राणे यांनी प्रशासनात दिल्या आहे. दरवर्षी आमच्या इकडे भराडी देवीची एक मोठी जत्रा भरते आणि यावर्षी 22 तारखेला ती जत्रेचं नियोजन केलेलं आहे, तारीख ठरलेली आहे. त्याच्या नियोजनासाठी
काल स्थानिक आमदार सन्मान्य निलेश साहेब येऊन गेले. आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः इथे ही दुसरी बैठक मी घेतलेली आहे. आमचे कलेक्टर 3-4 वेळा येऊन गेलेले आहेत आणि इथे जवळपास 1.5 ते 2.25 लाख भाविक इथे दरवर्षी येतात आणि म्हणून त्यांचं योग्य नियोजन असलं पाहिजे. त्यांना कमीतला कमी त्रास आणि इकडले जे स्थानिक आमच्या देवस्थानाची जी समिती आहे त्यांना सरकारच्या वतीने जे काही सहकार्य त्यांना लागेल, मदत जे लागेल, त्या सगळ्या गोष्टी योग्य पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजची ही बैठक होती. परवा होणाऱ्या ज्या जत्रेमध्ये कुठलेही अनुचित प्रकार घडता कामा नये. कोणीही इथे म्हणजे चुकीचे धंदे असो किंवा लोकांना होणारे त्रास असो, ट्रॅफिकचा विषय असो, पाण्याचा विषय असो, नेटवर्कचा विषय असो, या सगळ्या बाबतीमध्ये आमची सगळ्यांची चर्चा झालेली आहे. मी येणाऱ्या भाविकांना विश्वास देतो की महाराष्ट्राचं सरकार म्हणून आणि जिल्ह्याचं पालकमंत्री आणि प्रशासन म्हणून आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. आम्ही सज्ज आहोत. कुठेही त्रास होणार नाही याची काळजी जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही घेतो. ट्रॅफिक पोलिसांची पण चर्चा झालेली आहे. आमचे SP अग्रवालजींनी पण अतिशय चोख नियोजन केलेलं आहे जेणेकरून कुठेही एक जागी ट्रॅफिक जाम होता कामा नये. VIP रूटवर ज्या पद्धतीने गाड्या एकदम सोयीस्कर पद्धतीने जातात त्याच पद्धतीने अन्य भाविक ज्या रूटवर येतात त्यांचाही त्रास कमीतला कमी झाला पाहिजे ह्याचंही यावर्षी आम्ही नियोजन केलेलं आहे. आमच्या इकडे ॲम्ब्युलन्स आणि आरोग्याची यंत्रणा मोठ्या प्रमाणामध्ये लागलेली आहे. जवळपास 50पेक्षा जास्त डॉक्टर यावेळी इथे आम्ही उपलब्ध केलेले आहेत. नेटवर्क म्हणजे BSNLच्या प्रतिनिधींशी आम्ही बोललेलो आहे. थोडा जिओचा इश्यू असला तरी पण त्यांच्याशी दुपारी बोलून तेही नेटवर्क इथे उपलब्ध कसं करता येईल त्याही बाबतीमध्ये माझी चर्चा सुरू आहे. एकंदरीत सगळ्या डिपार्टमेंटचे प्रमुख आज आम्ही परत एकदा बसलेलो आहे आणि जास्तीत जास्त सोयीस्कर असं एक चांगल्या पद्धतीने यात्रा, लोकांना कमीतला कमी त्रास आणि भाविकांना इथे चांगल्या पद्धतीने सुविधा पुरवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही तयारी केलेली आहे आणि त्या पद्धतीने आम्ही सज्ज आहोत. आमच्या इथे भराडी देवीची यात्रा भरते. वर्षभरामध्ये आमच्या कोकणामध्ये मोठ्या यात्रा भरतात. प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या ग्रामदेवताकडे येतात आणि आशीर्वाद मागतात आणि मग आशीर्वाद मिळाल्यानंतर प्रत्येकाला कोणाला देवी पावते, कोणाला नाही पावत, अशा पद्धतीने आशीर्वाद असतात आणि म्हणून आता शेवटी ते काही गोष्टी आपण देवीवर सोडायच्या असतात. सगळ्याच गोष्टीचं त्यांना प्रश्न विचारू शकत नाही, त्याचं आपल्या अंगलट येईल. त्यांची पण तयारी आहे. काल काही कमी जास्त झालेलं म्हणून आम्ही आज अलर्ट मोडमध्ये MSCBच्या बद्दल गेलेलो आहे. त्याचाही आढावा आज रात्री मी परत एकदा आज रात्री घेईन जेणेकरून परवा जो काही लोड होणार आहे त्यांच्यावर त्याचा त्रास जनतेवर पडता कामा नये अशी काळजी आम्ही घेऊ. भराडी देवीच्या दर्शन घेण्यासाठी सगळे मोठ्यातले मोठे नेते मंडळी आपल्या आपल्या तारखेनुसार 22 तारखेला येते आणि आता प्रत्येकाचं जेव्हा नियोजनाची जेव्हा कार्यक्रम येईल तेव्हा आपल्याला कळेल. आमच्याबरोबर आपल्यालाही कळतं. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडी येथील भराडी मातेच्या दर्शनासाठी लाखो भाविक आतुर झाले आहेत. वस्त्रालंकारांनी सजलेले देवीचं रूप पाहण्याचं भाग्य यात्रेच्या दिवशी लावत असल्यानं भाविकांचा महापूर आंगणेवाडीत उसळणार आहे. आंगणे कुटुंबीय जिल्हा प्रशासनानं यात्रोत्सवाची तयारी पूर्ण केली आहे. भाविकांच्या स्वागतासाठी आंगणेवाडी नगरी सज्ज झाली आहे. देवी भराडीचा महिमा जिल्ह्यापुरता मर्यादित न राहता संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलाय. त्यामुळे आंगणेवाडीच्या यात्रेला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालंय. यात्रे दिवशी मातेचे तेजोमय रूप पाहून भाविक सुखावणार आहेत. गाभाऱ्यामध्ये ओट्या भरण्यासाठी शिस्तबद्ध नियोजन आंगणे कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आलंय. सभामंडप व गाभाऱ्याचे रूप रेशमी कापडी पडदे विविध फुलांच्या सजावटीनं अवर्णनीय असंच भासणार आहे. आकर्षक विद्युत रोषणाईनं परिसर सजवण्यात आलाय. भाविकांना मौज घडवून आणण्यासाठी आकाश पाळणी, मौजका कुवा वगैरे मनोरंजनाची खेळणी सज्ज झाली आहेत. एकूणच या यात्रोत्सवाबाबत आंगणेवाडी ग्रामस्थ काय म्हणाले पाहूयात. रविवारी यात्रा आहे हे गृहीत धरून म्हणजे आहेच जास्तीत जास्त भाविकांची संख्या अंगणवाडीमध्ये येणार आहे हे आम्ही गृहीत धरलं आहे. आणि आमचा माहितीच असेल तुम्हाला की केंद्रबिंदू आमचा भाविकच आहे. भाविक हाच आमचा VIP हे दृष्टिकोन कमीत कमी वेळेमध्ये भाविकांना देवीचं दर्शन मिळेल याची व्यवस्था यावर्षी आम्ही केलेली आहे. त्याचप्रमाणे VVIPचे प्रोटोकॉल्स
आपल्याला माहितीच असेल की अंगणवाडी असं हे भारतातलं पहिलं असेल की VVIP चे प्रोटोकॉल पूर्णपणे पाळत आहे. आता VIPना काय वाटतं त्यापेक्षा आम्हाला VIPना काय द्यायचं हे आम्ही पहिलं जाणतो आणि ती व्यवस्था करतो. त्यांचीसुद्धा चांगली व्यवस्था यावरती केलेली आहे. 8 ते 10 लाख पहिल्या दिवशी म्हणजे 22 तारीख यायचा अंदाज असल्यामुळे खत्रेचा संपूर्ण परिसर पाहिला असेल की अंगणवाडीचे कुटुंबीय, अंगणवाडी विकास मंडळ, आमचे सगळे पदाधिकारी रात्रंदिवस काम करून हे काम पूर्णत्वाला आलेले आहे. आता तुम्ही पाहिलं असेल तर सगळी व्यवस्था एकदम चूक केलेली आहे. म्हणजे आमचे त्यांचे लाडके पालकमंत्री निर्देश साहेब पण उद्या इथे येणार आहेत पाणी करण्यासाठी. ते पण उद्या काही त्यांची सूचना असेल ते आम्हाला दिल्यानंतर ते पण आम्ही तिथे अंमलात आणणार आहोत. मला असं वाटतं की ते सुद्धा उद्या ही आमची ही नवीन यंत्रणा आणि इतकी सुटसूट यंत्रणा बघून ते पण आम्हाला सांगतील की यंत्रणा फार चांगली आहे. 6 ते साधारण 3 ते 3:30च्या दरम्यान हे यात्राला सुरुवात होईल. आमचे धार्मिक विधी रात्री सुरू होणार आहे, 12:30च्या नंतर सुरू होणार आहे. हे 2-2.5 तासाचा आमचा विधी संपल्यानंतर साधारण 3:30 ते 3:45 3:30च आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे. पण ते 3 वाजेपर्यंत कसं होईल ह्याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. म्हटल्यानंतर अजून तिथे आपल्याला अर्धा तास भाविकांना मिळणार आहे, याची सुद्धा आम्ही काळजी घेतो. 9 रंगांची नियोजनासाठी आम्ही ऑलरेडी तुम्हाला मॅप सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट केलेला आहे. सगळ्यांना शासकीय यंत्रणा पण दिलेले आहे, व्हॉट्सअप संवाद टाकलेला आहे आणि स्वागत कक्षाच्या समोर पण लावलेलं आहे. 9 रांगा हे अशा आहेत की कणकवली, मालवण, त्याच्यानंतर हसुरा, काही आमचे हितचिंतक म्हणतात ना, म्हणजे ते जाहिरातदार किंवा आमचे नातेवाईकांचे त्यांच्यासाठी वगैरे असे वेगवेगळे लाईन केलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्हाला वृद्धांनासुद्धा वेगळी लाईन ठेवलेली आहे. पहिल्या मजल्यावरून झटपट दर्शन. आता कोणी असं म्हणणार नाही की अंगणवाडीमध्ये येऊन आपल्याला देवीचं दर्शन झालं नाही, म्हणून ही एक पहिल्या मजल्यावरती सुद्धा लाईन व्यवस्थित केलेली आहे. आणि त्या लाईनमध्ये ओटी घेणं सुद्धा आम्ही करतो. म्हटल्यानंतर सगळ्या लाईनमधून येणाऱ्या भाविकांची ओटी देवीचं दर्शन हे सुलभ करण्यासाठी केलेलं आहे. त्यामुळे 9 रांगा आम्ही दरवर्षी राबवतो जाऊ. त्या रांगेमध्ये अजून कल्पकता कशी आहे, जो वेळ त्यांना लागत होता जास्त तो कमीत कसा येईल, कमीत कमी वेळेमध्ये देवीचं दर्शन कसं सुलभ होईल ह्याची व्यवस्था आम्ही करतो. विषय तिथे संपलेला आहे तर आम्ही सगळ्या रांगमध्ये आम्ही देवीच्या ओटी घ्यायला देवीच्या कृपेने आम्हाला सांगितलं की भाविकांच्या ओट्या सगळ्या लाईनमधून घ्या. म्हटल्यानंतर आता मुखदर्शन हा शब्द नाही, तर रांगांमधून कुठच्या रांगांमधून जरी गेला तरी तुम्हाला देवीचं दर्शन मिळणार आहे. आणि तिथे ओटी सुद्धा करणार. यात्रा किती वाजेपर्यंत चालेल आणि तसं दर्शन किती वाजेपर्यंत येतं काय? आमचं प्लॅन आहे की आमचा असं आहे की 10 ते 12 2 तासाचा विधी असतो. तो विधीसुद्धा आम्ही अर्धा तास कसा कमी करता येईल, म्हणजे 11:30 वाजेपर्यंत आमचे सगळे देवस्थानी धार्मिक विधी करून भाविकांना इतक्या लवकर परत दुसऱ्या दिवशीचं मोठ जत्रा म्हणते ते दर्शन रात्री 12 वाजता सुरू कसं करता येईल ते आमचा प्रयत्न आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी रात्री म्हणजे पहिल्या दिवशी रात्री 12 नंतर ते दर्शन परत सुरू होईल. ते नेक्स्ट म्हणजे दुसऱ्या दिवशी म्हणजे आपण त्याला मोठ जत्रा म्हणतो म्हणजे 23 तारीखला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत विना प्रॉब्लेम म्हणजे विना कोणाला त्रास न होता जसं पहिल्या दिवशी दर्शन आहे त्याच दर्शनाची संपूर्ण सुरू आम्ही करणार. म्हटल्यानंतर सहजतेने सुलभतेने आणि कमीत कमी वेळेने दर्शन द्यायचं आमचं. प्रशासनाचं सहकार्य आम्हाला इतकं सुंदर मिळतं की आतापर्यंत म्हणजे जेवढ्या जत्रा झाले प्रशासनाने आम्ही हे असं भारतातलं असं एक पहिलंच देवस्थान असेल की प्रशासनाबरोबर आम्ही स्थानिक ग्रामस्थ म्हणजे आमचं कुटुंब आहे, आमचं देवस्थान खाजगी आहे, तर दोघांनी मिळून अशा पद्धतीने आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या नवीन कल्पना राबवतो. ही कल्पना राबवताना आम्ही एकच ठेवलेलं आहे की भाविक हा एकच केंद्रबिंदू ठेवलेला आहे आमच्या यंत्रणेत. कळलं का ते? त्यामुळे प्रशासनाकडून आम्हाला जे सहकार्य मिळतं खूप चांगलं त्यांच्या काय सूचना असतात त्या आम्ही ताबडतोब राबवतो. असं नाही की ते पुढच्या वर्षी नाही, त्यांनी आता सांगितलं काही सूचना त्यांनी केलेल्या आहेत, दुकानदारांबाबतीत केलेल्या आहेत, त्यानंतर रस्त्यामध्ये त्याच्यानंतर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काही गोष्टी केल्या CCTV आम्ही इमिजिएटली त्याच्यामध्ये हे नाही तडजोड नाही. प्रशासनाने दिलेल्या सगळ्या सूचना आम्ही मध्ये येणारा भाविक हा म्हणजे त्याला आपण म्हणतो आपण सुज्ञ भाविक आहे, त्यांना काही सांगावंच लागत नाही. तुम्हाला माहीत असेल की तिथे अनाऊन्समेंटची गरज लागत नाही असं हे आमचं गाव आहे. भाविकांना काही सूचना न करता भाविक स्वयंप्रेरणेने आपला देवीचं दर्शन सहजतेने घेतो. आणि म्हणून यंत्रणा आम्ही केलेली आहे की कुठच्याही रांगेत कुठचाही भाविक आला तरी त्याला ते कमीत कमी वेळेमध्ये मंदिरामध्ये देवीचं दर्शनाची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे आमचा भाविक असं आहे की एकदम सुज्ञ भाविक आहे. त्यामुळे आम्ही खरोखर भाविकांना आम्ही आमच्या डोक्यावर घेतो. कारण कसं आहे की तुम्ही बघितलं असाल इतर ठिकाणी भाविकांना अनेक सूचना द्याव्या लागतात. अंगणवाडीमध्ये भाविकांना सूचना द्याव्या लागत नाही. भाविक आपला दरवर्षीप्रमाणे देवीचं अंगणवाडीमध्ये येतो, देवीचं दर्शन घेतो सुलभतेने आणि इथून
सगळ्या गोष्टी त्यांना जे पाहिजे असेल त्यांनी त्या अंगणवाडी मिळतात आणि ती मिळतात. त्यामुळे भाविकांचे आभार आम्ही नेहमीच मानतो, समाधानानं जातो, इतकं समाधान जातो की असं देवस्थान कुठचं नाही आहे, कळलं ना. त्यामुळे भाविकांचं सहकार्य आम्हाला खूपच चांगलं मिळतं. आता बघा ना, उद्या रात्री म्हणजे आदल्या दिवशी रात्रीपासून भाविक लाईनमध्ये असतात. त्यांना माहिती आहे की सकाळी 3:30 वाजता दर्शन होणार आहे, 4 वाजता होणार. त्यांना किती लवकरात लवकर दर्शन मिळेल ह्याची व्यवस्था आम्ही करतो. सावंतवाडी शहराला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी योगदान देणारे आरोग्य कर्मचारी दीपक म्हापसेकर यांचा पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. गांधी चौक येथे शिवजन्मोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं औचित्य साधून नगर परिषदेचे आरोग्य कर्मचारी दीपक म्हापसेकर यांचा पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यांच्या सेवाभावी कार्याची दखल घेऊन शिवजयंतीनिमित्त विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावरती पालकमंत्री नितेश राणे, माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, विवेक कुलकर्णी, विनायक रांगणेकर, अजित फाटक, चिन्मय रानडे, कृष्णा धुळपणकर, दिनेश गावडे आदी उपस्थित होते. सह्याद्री शिक्षण संस्थेची प्राथमिक शाळा सावर्डा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नमस्कार. मराठी मनाचे मागबिंदू, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुद्रा. प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शास्त्र शिवस्पेशा मुद्रा भद्राय राजते. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूंचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. जगातील एकमेव राजा असा आहे ज्याने स्वतःसाठी राजवाडा महल नाही बांधला. तो राजा म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजेच राजा शिवछत्रपती. या माझ्या राजाचे गीत सादर करीत आहे इयत्ता 4थी मध्ये बालकलाकार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. राजा रेतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रेतेचा वाली त्याने इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. राजा रेतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रेतेचा वाली त्याने इतिहास घडविला. महाराजांच्या मावळ्यांचा माझे पराक्रमी दळ. बोला हर हर महादेव सरदारे अंगी दळ. महाराजांच्या मावळ्यांचा माझे पराक्रमी दळ. बोला हर हर महादेव सरदारे अंगी दळ. गरी कांडोरी वैराची, गरी कांडोरी वैराची हाकारो दौडविला. राजा रेतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रेतेचा वाली त्याने इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. राजा रेतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रेतेचा वाली त्याने इतिहास घडविला. युद्धनीती आणि धर्म त्या जिजाऊ आईचा. सुभेदाराच्या सुनेला मान दिला हो आईचा. युद्धनीती आणि धर्म त्या जिजाऊ आईचा. सुभेदाराच्या सुनेला मान दिला हो आईचा. गड किल्ल्याच्या शिखरावर, गड किल्ल्याच्या शिखरावर भगवान टाको बळकविला. राजा रेतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रेतेचा वाली त्याने इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा
पतंजली योग समिती सिंधुदुर्गच्या वतीने कुडाळ येथे सहयोग शिक्षक प्रशिक्षण शिबिर चालू आहे. शंख प्रक्षालन, त्राटक, जलनीती, सूत्रनीती, नस्यनीती, नेत्रनीती, वमन क्रिया, ॲक्युप्रेशर योग, सूर्यनमस्कार, प्राणायाम यासारख्या अनेक उपयुक्त अशा योगक्रियांचं प्रशिक्षण तज्ज्ञ प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली मिळत आहे. गोवा दोडामार्ग मार्गे गोवा साळ येथे पाण्याचे पाईप घेऊन जाणारा कंटेनर दोडामार्ग चेकपोस्ट येथे कलंडला व दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली. यावेळी दोडामार्ग पोलिसांनी एकेरी वाहतूक सुरू करून ट्रॅफिक सोडवलं. सातोळी मधलीवाडी येथे शांताराम कृष्णा कांसे या वृद्धानं आज दुपारच्या सुमारास झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. शवविच्छेदनासाठी तो मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात आणला असता तब्बल 2 तास सफाईगार कटर नसल्यानं शवविच्छेदन होऊ शकलं नाही. प्रशासनामुळे मृतदेहाची हेळसांड होऊन नातेवाईकांना त्रास सहन करावा लागला. याबाबत युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्यजय व सातोळी उपसरपंच सुनील परब यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. आज दुपारी घटना घडली. सातोळी मधलीवाडी येथील या वृद्धानं आत्महत्या केल्यानंतर शवविच्छेदनासाठी मृतदेह आणला असता तब्बल 2 ते 2.5 तास मृतदेह तात्काळ ठेवण्याची वेळ नातेवाईक व ग्रामस्थांवरती आली. याबाबत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश चौगुले यांना विचारलं असता सफाईगार निवृत्त होणार असल्यानं त्या कामासाठी गेले असल्यानं शवविच्छेदनास विलंब झाल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकाराबद्दल सातोळी उपसरपंच सुनील परब यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जिवंतपणे सोसाव्या लागणाऱ्या यातना मेल्यानंतरही संपत नसल्याचं सांगत त्यांनी संताप व्यक्त केला आहे. दरम्यान मागील महिन्यात बँक कर्मचारी शवविच्छेदनावेळी अशीच परिस्थिती अनुभवाला आली. या सुधारणा होणं आवश्यक होतं. पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे यासंबंधी निवेदनाद्वारे लक्ष वेधलं होतं. किमान 3 सफाईगार आवश्यक असताना केवळ एकाच्या जीवावरती कारभार सुरू आहे. ते देखील आता निवृत्त होणार आहे. प्रशासनाचं लक्ष वेधूनही परिस्थिती बदलत नाही. तेथील असुविधा, डॉक्टरांची कमतरता, रिक्त पदे याबाबत पालकमंत्र्यांना निवेदन दिलं आहे. वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांनी सुविधा पुरवण्याचं आश्वासन दिल्यानंतरही आजही गोवा बांबोळी येथे रुग्ण पाठवले जातात. गोवा येथे जिल्ह्याची 108 रुग्णवाहिका जळून खाक झाल्याचंही उदाहरण समोर आहे. येथील गैरसोय व तज्ञ डॉक्टरांची कमतरता कायम आहे. त्यामुळे येत्या 15 दिवसात ही परिस्थिती सुधारावी. गोरगरीब रुग्ण, नातेवाईकांचे होणारे हाल रोखावेत, अन्यथा रुग्णालयासमोर जनसामान्यांचं उग्र आंदोलन छेडलं जाईल. याला सर्वस्वी जबाबदार राज्य सरकार आणि वैद्यकीय प्रशासन राहील असा इशारा युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्यजय यांनी दिला आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. रुग्ण सोडा, मृतदेहांची हेळसांड, सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील प्रकार. शिवरायांच्या पाऊलवाटेवर महाराष्ट्राचं मार्गक्रमण, दीपक केसरकर यांचं प्रतिपादन. आणि भाविकांच्या स्वागतासाठी आंगणेवाडी सज्ज. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.